चला. आज आम्ही तुम्हाला या गावातले गणपती विसर्जन पूर्ण दाखवू. आता तुम्ही रोडवर बघू शकता ना, कोणच नाही ना. नंतर थोड्या वेळाने बघाल ना तो पूर्ण भरलेला असणार. आणि त्यासाठी मी इकडे बाईक पण घेतली आहे. आपण बाईकवर बसून सर्व तुम्हाला दाखवूया. आणि असे प्रत्येक घरातून असे गणपती बाहेर काढतात बघा. आणि इकडे गणपती देवळापासून येईपर्यंत सर्व वेट करत होते इकडे. आता वाजवायचा आवाज आला त्यावेळी आता सर्व गणपती काढतात आहेत बघा. प्रत्येकजण आपल्या घराच्या बाहेर उभा आहे, कारण समोरून आल्याशिवाय कोणच उचलणार नाही ना. चला आले आले, आवाज आला. चला गणपती बाप्पा या. इकडून आले गणपती. गणपती हे पार्टी टेम्पो मध्ये पण आहेत ना. येऊ दे येऊ दे बघ, किती मोठी लाईन आहे बापरे. हे मम्मी लाईन बघितलं का केवढी मोठी आहे. तर ही लाईन आता पार्टी गेली मम्मी बघितली. आता बाईकवर बसून मी आता पुढे जातो बघ, अजून पूर्ण दिसेल मग. हां तिकडे हां या या. आता इथे बघा मी आपल्या बाईकवर बसलो. आता पूर्ण गणपती आपल्या पुढे गेलेत ना. आता आपण साईडून तुम्हाला पूर्ण दाखवूया गणपती. आता या गाडीच्या पाठोपाठ आपण जाऊया, म्हणजे पूर्ण गणपती आपल्याला दिसले पाहिजे. जाऊन ही लाईन संपली बापरे. आता इथून अजून आपलं अर्ध झालं ना. हे आता जरा पुढे आहे ना. हां आता आपण बघा एवढं बाईकवरून येऊन सुद्धा केवढी मोठी लाईन तुम्ही बघितलात ना. आता आपण एक्झॅक्ट स्पॉटमध्ये जाणार, म्हणजे आपल्याला परत पूर्ण गणपती आपल्याला दिसतील येताना.
आपण पुढून पाठी पूर्ण बघितलं आणि पाठून पुढून आता पूर्ण बघितलं. आता आपण आपल्या मेन स्पॉटला जाणार, तिकडे आपले गणपती विसर्जन होणार. बाजूला तुम्ही सर्व परिसर बघू शकता, वातावरण एकदम छान आहे. बरोबर आली, अरे बरोबर भेटली. इकडे बघा अगोदरच एक पूजा झाली आहे, आता हे दुसरे. बरोबर आलो. जय. इकडे आरती होणार आणि आपले विसर्जन होणार. घरी ना मग. संसारी अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देव जय देव. आता हा तुम्ही स्पॉट बघा, आता कोणच नाही, आता कोण नाही, नंतर गर्दी होणार ना इकडे, सर्व येणार इकडे. म्हणून मी अगोदरच इकडे येऊन उभा राहिलो. जे 2 मुलं उभे आहेत, मी तिकडे उभं राहून तुम्हाला सर्व कव्हर दाखवणार, पूर्ण दाखवणार, कव्हर करून. आता सर्व लाईनीतून गणपती इकडे विसर्जन होणार आहेत आणि पाठी आपल्या बघा गणपती लाईनीत आहेत, उभे आहेत. चला हा पहिला गणपती. गणपती बाप्पा आरामात आरामात. ये पुढे ये. गर्दी किती बघा. हा गेला. किती घ्या प्रसाद घ्या. किती वाजले बघा. विसर्जन पहिल्यांदा बघायला भेटला. स्टार्टिंग पासून तर एकदम लाईनीत सगळे गणपती जाम मस्त होता. मजा आली आम्हाला बघायला. खूप मस्त. गर्दी अजून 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 पण लाईन आली बघ तिकडनं. ते बघ अजून येतात बघा आहे ना. का थांबत नाही लाईन. बरेच होते. कमीत कमी 100 तरी वाटलेच असेल मला. आणि एवढेच अजून 10 दिवसाला. 10 दिवसाला. छत्री आहे ना.
गणपती बघा चला अजून बघा अजून आलेत. अरे गवर कुठे झाली आज? छोटी गवर. गवर हा बघ गर्दीतून अजून एक गणपती आला. बघा किती लोक, किती माणसं बापरे. आता ही माणसं जवळजवळ हजाराच्या वरती असतात. हा ना हां म्हणजे तात्पूर विसपूर मिक्स आहे ना त्याची. सर्व मिक्स झाली आता ती. या रे मग त्या भरपूर पब्लिक पूर्ण गाव. तरी अजून 10 दिवसाला अजून तुम्ही गेलात पुढे ना अजून येत होते. हो बघितलं मी पाठवून आता. मस्त वाटलं. असेच मी परवा ती तुला बोलली नाही काय त्यांची घ्यायची होती शूटिंग करून म्हणून. हा मस्त असे वाटलं. गणपती गेले 1.5 दिवसाचे. हे 5 दिवसाचे. हे 5 10 दिवसाचे डबल आहे अक्षय परत. याच्यावरचे डबल आहे. एवढी घ्या काय मस्त वाटलं. किती वाजले? वाजले आता 7-10 मिनिटं आहे. पण तुम्ही आता बाहेरून आला गणपतीला सोडून आलात म्हणून आम्हाला इथे आम्ही घरात होती ना पण घर कसं खाली खाली झालंय. हो हा, अरे हो एकदम खाली खाली वाटतोय. हा छोटी मूर्त असली आणि मोठी असली हो. तरी जर ते पाटावरून घ्यायला हा, भरलेला दिसतो. डेकोरेशन ते दिसतं ना. गणपती नाही दिसत. भरगच्ची म्हणजे गणपती भरलेला दिसतं दिसतो ना. हा. गणपतीमुळे. आणि त्यानेच मजा करतो ना आपण. हो आता एमटी आहे पूर्ण बघ. आणि पाट्यावरती आपण ते दगड नदीतले. कसं वाटलं काजल? मला भारी. मस्त किती वाटलं? गणपती लाईनीत एकदम. आणि आम्ही बघा इकडे मोदक खातोय. पानातले मोदक बरोबर प्रसादातले मोदक आले आम्हाला खायला. मोदक पुरणपोळी या तुम्ही पण सर्वांनी खायला. मजा आली बघ मजा आली.